पारंपरिक पद्धतीत उन्हाळी वाळवण्याची सुरुवात सांडगे बनवण्यापासून होते. तर आज आपण बनवणार आहोत 3 डाळीपासून सांडगे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य पाहूया. 250 ग्राममध्ये मटकीची डाळ घेतलेली आहे, 125 ग्राम मुगाची डाळ घेतलेली आहे, 125 ग्राम हरभरा डाळ घेतलेली आहे आणि 2-3 चमचे मी उडीद डाळ घेतलेली आहे. डाळी आता आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत 3-4 पाण्याने, का तर त्याला पावडर असते आणि धुळही असते, त्यामुळे छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता ही मटकीची डाळ एका बाउलमध्ये टाकूया. सर्व डाळी आपण एका बाउलमध्ये टाकून घेतलेल्या आहेत. आता त्या आपल्याला स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. छान अशा चोळून धुवायच्या आहेत आपल्याला. डाळी छान 3-4 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला त्या भिजवण्यासाठी ठेवायच्या आहेत. 6 ते 7 तासासाठी भिजत ठेवायच्या आहेत. आता यामध्ये आपण पाणी टाकूया. हवं असेल तर तुम्ही या डाळी वेगवेगळ्याही भिजवून घेऊ शकता. आता हे छान आपल्याला पाण्यामध्ये डुबतील अशा छान आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून 6 ते 7 तासासाठी आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. आता आपल्या डाळी 6 ते 7 तासासाठी भिजून झालेल्या आहेत. छान फुललेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता आपल्या डाळी. सर्व डाळी थोड्याशा अशा नखाने तोडून पाहायच्या आहेत, म्हणजे ते छान तुटल्या जात आहेत, म्हणजे त्या छान भिजलेल्या आहेत. ही मटकीची डाळ आहे आणि ही मुगाची डाळ आहे. आता हे सर्व डाळी आपल्याला एका चाळणीवर काढून घ्यायच्या आहेत. डाळी आपल्या भिजून झाल्यानंतर हे आपल्याला 1-2 वेळा छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, कारण त्यामध्ये थोडासा आंबटपणा किंवा चिवटपणा असतो आणि हे सांडगे आपण वर्षभरासाठी ठेवतो, त्यामुळे छान स्वच्छ धुवून घेणं गरजेचं आहे. 2-3 वेळा छान धुवून घेतलेलं आहे मी डाळींना. आता आपल्याला 10 मिनिटासाठी असं चाळणीवर त्याचं पाणी निथळेपर्यंत ठेवायचं आहे. आपलं डाळींचं पाणी निथळते तोपर्यंत आपण एक वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी 20-25 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1/2 चमचा मी ओवा घेतलेला आहे, 1 चमचा जिरं घेतलेलं आहे, 1-1.5 मी इंच आलं घेतलेलं आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ओवा जरूर घ्यायचा आहे, कारण आपण यामध्ये सर्व डाळी घेतलेल्या आहेत म्हणून. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आपल्याला थोडंही पाणी न टाकता हे छान आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि ते बारीक वाटून घेण्यासाठी आपण थोडीशी डाळ टाकायची आहे, म्हणजे हे छान बारीक वाटलं जाईल. आता हे मिक्सरमध्ये फिरून घेऊया आपण. पाणी न टाकता मिक्सरमध्ये आपलं छान वाटून झालेलं आहे. आलं आणि लसूण आणि मिरची टाकल्यामुळे आपल्या सांडग्यांना चव खूप छान येते. 10 मिनिटं झालेले आहेत. आपण चाळणीवर पाणी निथळण्यासाठी डाळ ठेवलेली होती, ती खाली पाणी छान निथळलेलं आहे. आता आपण ही डाळ थोडी थोडी करून मिक्सरमध्ये रवाळ अशी वाटून घ्यायची आहे, अगदी बारीक वाटायची नाही आपल्याला. शक्यतो पाणी न टाकताच ही डाळ आपल्याला वाटायची आहे, पण गरज लागेल तर फक्त छोटासा चमचा पाणी टाकायचं आहे. जास्त पाणी घालू नका, नाहीतर पीठ पातळ होईल आणि सांडग्यांना लवकर जाळी धरण्याची शक्यता असते. मिक्सरमध्ये फिरवून झालेलं आहे. छान असं रवाळ वाटायचं आहे, जास्त बारीक वाटायचं नाही आपल्याला. एक छोटी अशी मी परत घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण वाटून घेतलेली डाळ टाकायची आहे. आता आपल्याला सुके मसाले टाकायचे आहेत. अर्धा चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा मी बेडगी मिरची पावडर घेतली आहे, यामुळे आपल्या सांडग्यांना रंग छान येईल. 1/2 चमचा मी हिंग घेतलेला आहे, चवीनुसार मी मीठ घेतलेलं आहे, 1-1.5 चमचा मी धने पावडर घेतलेले आहे आणि 1/2 चमचा मी हळद घेतलेली आहे. सांडग्यात थोडे हिंग टाकायचं आहे, यामुळे पचन सुलभ होते आणि सुगंधही छान येतो. सुरुवातीला जे आपण थोडीशी डाळ आणि आलं, लसूण, हिरवी मिरची आणि जिरं एकत्र वाटून घेतलेलं तेही यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि थोडीशी कोथिंबीर अगोदर पहिली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुवून झाल्यानंतर थोडीशी तिला निथळत थोडीशी कोरडी होऊ द्यायची आहे.
आणि मग ती छान बारीक कापून आपल्याला यामध्ये वापरायची आहे. जर का धुतली आणि थोड्या वेळानंतर लगेच ती घेतली तर त्यामध्ये पाण्याचा अंश राहतो आणि त्यामुळे आपलं सांडग्याचं पीठ थोडंसं सैलसर होऊ शकतं. त्यामुळं थोडीशी कोथिंबीर धुवून झाल्यानंतर थोडीशी सुकून घ्यायची आहे. आता हे टाकलेले सर्व मसाले आपण एकजीव करून घ्यायचे आहे त्या डाळीमध्ये. सर्व मसाले एकजीव करून झालेले आहेत. आता एक परात घेतलेली आहे, त्यात थोडंसं मी तेल टाकलेलं आहे. ते सर्व बाजूने असं लावून घ्यायचं आहे किंवा तुम्ही एखाद्या सुती कपड्यावरही टाकू शकता. सर्व बाजून तेल छान लावून घेतलेलं आहे मी. आता तयार पिठाचा गोळा घ्यायचा आहे आपल्याला. छोटे छोटे सांडगे आपल्याला तोडून घ्यायचे आहेत. जास्त मोठे करायचे नाही आहेत, कारण शिजल्यानंतरही ते थोडेसे फुलतात, म्हणजे ते एकसारखे छान शिजलेही जातात आणि छान लागतात. जर का तुम्हाला असं वाटलं की पीठ जास्त सैलसर झालेलं आहे, का तर आपण डाळी भिजवून घेतलेलं आहे तसं होऊ शकतं, तर मग काय करायचं आहे, थोडंसं तुम्ही मुगाची डाळीचं पीठ किंवा बेसन पीठ थोडंसं टाकायचं आहे त्यामध्ये. आज साची मला मदत करायला आलेली आहे. किती छान छोट्या छोट्या हाताने सांडगे पाडते तुम्ही पाहू शकताय. तुम्हाला जर का हाताने सांडगे तोडायचे नसेल तर एखादी दुधाची पिशवी घ्यायची आहे आणि ती कोण कसं असतं मेहंदीचं तशी ती करायची आहे आणि त्यामध्ये हे पीठ भरायचं आहे आणि थोडंसं कोपऱ्याला असं थोडंसं बीड पाडायचं आहे आणि त्यामधून छोटे छोटे तुम्ही सांडगे टाकू शकता. किंवा तुम्ही आपला चकलीचा साचा असतो तो सुद्धा सोऱ्यासुद्धा घेऊ शकता. ते चकलीची प्लेट लावायची त्याला आणि त्यामध्ये हे पीठ भरायचं त्या सोऱ्यामध्ये आणि छान अशी लांबलचक अशी छान लाईन पाडून घ्यायची आणि थोडी थोडी कट करायची चाकूने. पण मला असे हाताने पाडलेले सांडगे खूप आवडतात म्हणून मी आज या पद्धतीनेच करत आहे. सांडगे तोडताना जर का पीठ जास्त आपल्या हाताला चिकटते असं वाटलं तर नाहीतर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, नाहीतर मग थोडंसं बोटं अशी पाण्यामध्ये थोडीशी बुडवून शिंपडून घ्यायची आहेत, म्हणजे पाणी थोडंसं कमी घ्यायचं आहे आणि मग हे करायचं आहे. पाण्यात हात डुबवल्यानंतर थोडंसं शिंपडून घ्यायचं आहे, नाहीतर मग पाणी जास्त पिठामध्ये होऊ शकतं, मग जास्त पीठ होईल पातळ. परत भरून मी असे सांडगे करून घेतलेले आहेत आणि बाजूला साचेने किती छान छोटे छोटे केलेले आहेत तुम्ही पाहू शकताय. सर्व सांडगे करून झालेले आहेत आपले. आता हे 2-3 दिवस छान आपल्याला वाळवून घ्यायचे आहे. तुमच्या घरामध्ये जर का ऊन येत नसेल तर 2-3 दिवस घरामध्ये सुकवल्यानंतर सांडगे आपल्याला 1 वर्षभरासाठी टिकायचे आहेत. म्हणून सावलीमध्ये 2-3 दिवस सुकून झाल्यानंतर 2-3 तासासाठी का होईना किमान त्याला कडक ऊन छान द्यायचं आहे, वर्षभर छान टिकतील. आणि 2-3 तासापर्यंतच ऊन द्यायचं आहे आपल्याला. त्याला जास्त ऊन दिलं तर सांडग्याचा रंग भुरकट होतो किंवा रंग त्याचा कमी होतो. किती छान आवाज येत आहे तुम्ही पाहू शकताय. आपले सांडगे किती छान झालेले आहेत, किती सुंदर दिसत आहेत छोटे छोटे सांडगे तुम्ही पाहू शकताय. पावसाळ्यामध्ये जर का भाजीपाला उपलब्ध नसेल तर घरी हे सांडगे असे बनवून ठेवले की आपल्याला ऐन टायमाला याची भाजी बनवता येते. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहता हेही मला कमेंट्स करून कळवा आणि सांडगे बनवताना तुम्ही कोणत्या कोणत्या डाळी घेता तेही मला कळवा. आजची रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या एक लाईकमुळे मला पुढची रेसिपी करण्यासाठी छान प्रोत्साहन मिळते, तर एक लाईक नक्की करा.